हे एक निसर्ग चित्राचे रेखाटन आहे. संपूर्ण रेखाटन हे इंक पेनच्या साहाय्याने केलेले आहे. एका छोट्याशा धबधब्याचं हे रेखाटन आहे. मागील बाजूस ग्रामीण भागातील झोपड्या दाखवलेल्या आहेत. संपूर्ण चित्र पहा, नीट निरीक्षण करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. जय हिंद. BM पगार. भांडवल आलं ना त्यांचं. ते म्हणे आमचं काय केलं नाही, फक्त तुला पावतं टक्कर नाही माहिती. भाजी काय करायची मध्ये